ना मेडिकल कॉलेज मध्य जी लाचखोरी झाली स्वतः डीनस त्यात अडकलाय याला जबाबदार कोण आणि तुमची मागणी करता कारण तुम्ही ते कॉलेज आणलेले म्हणून मी करता ही खूप दुर्दैवी आणि निषेधार्य घटना आहे ज्या पुण्याचं नाव जगभरामध्ये विद्येचं माहेरघर म्हणून घेतलं जातं त्याच ठिकाणी आज असा प्रकार होतो। खरं तर पुणे महापालिका ही एकमेव महापालिका आहे राज्यातली देशातली की स्वातंत्र्यानंतर ज्या कुठल्या महापालिकेचं वैद्यकीय महाविद्यालय असेल ते आपल्या पुण्याचं होतं आणि अशा या सगळ्या याच्यामध्ये गेले 1.5 वर्ष त्या ठिकाणी प्रशासक म्हणून कामकाज चालतं आणि त्याच्या अंतर्गत किंवा त्यांच्याच देखरेखीखाली या वैद्यकीय महाविद्यालयाचा कारभार चालतो आणि अशा वेळेला तिथे हा प्रकार घडतो। लाच घेताना स्वतः डीन सापडतो मला असं वाटतं की अत्यंत वाईट गोष्ट आहे। माझी मागणी तर अशीच राहील की केवळ डीन नाही पण डीनशी संबंधित सुद्धा कोणी लोक असतील तर त्यांना सुद्धा तात्काळ आता शोधलं पाहिजे, त्यांचं कनेक्शन कुठे आहे ते पाहिलं पाहिजे आणि सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे। कारण एका चांगल्या व्यवस्थेचं नाव खराब करण्याचं काम या मंडळींनी केलंय। खरं तर गेले 4-5 वर्ष हे वैद्यकीय महाविद्यालयाची मंजुरी मिळवणं ते पुणे महापालिकेचं मंजूर करून चालू करणं यासाठी सर्व मंडळींनी खूप लोकांनी कष्ट घेतले आणि आमच्यासाठी ती आजही आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की पुण्यामध्ये अटलजींच्या नावाचं वैद्यकीय महाविद्यालय सुरू झालं। पण यातल्या कुणाला असा अधिकार दिलेला नाही की त्यांनी या ठिकाणी स्वतःच्या वाईट वर्तणुकीतून पुण्याचं आमच्या कॉलेजचं नाव खराब करावं। त्यामुळे केवळ बंगेरवार नाही तर बंगेरवांच्या सोबत असलेल्या अनेक लोकांना ज्यांची याच्याशी कनेक्शन असेल ती ताबडतोब पोलिसांनी पकडली पाहिजेत। एसीबीला माझी विनंती आहे की एसीबीच्या माध्यमातून खोलात जाऊन अजून कोण लोक त्याच्यात आहेत का, यावर्षी केलंय मागच्या वर्षी असंच झालंय का, हा सगळा तपास करावा आणि या सगळ्यांवरती कडक कारवाई करावी। हे भ्रष्टाचार झालाय मुळात तो मॅनेजमेंट कोर्टाच्या प्रवेशात नव्हतं, तो सरेंडर करावा अशी काही डिमांड आहे नाही। मुळामध्ये इन्स्टिट्यूशनल कोटा जो असतो तो 10% साधारणतः या सगळ्या याच्यामध्ये ठेवला गेला आणि ही एकूण या रचना जी काय स्ट्रक्चर ज्या मेडिकल कॉलेजची त्याच्यामधनंच आलेला विषय असेल। पण जर नियमात बसत असेल तर खरं तर या 10% सुद्धा सीट्स ह्या मेरिटवरतीच झाल्या पाहिजे असं माझंही मत आहे। त्यामुळं या इथून पुढच्या काळामध्ये जर हा असा प्रकार टाळायचा असेल तर रितसर कायद्यानं जर या सीट सरेंडर होत असतील तर नीटच्या माध्यमातूनच पूर्णपणे 100% या वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागा ह्या भरल्या जाव्यात। का तर शेवटी गव्हर्नमेंटच आहे नाही हे, पण महानगरपालिका चालवते गव्हर्नमेंटचंच कॉलेज आहे, पण महानगरपालिका अतिरिक्त थोडासा त्याच्यामध्ये आम्हाला आर्थिक भार उचलावा लागेल तो महापालिकेने तयारी दाखवावी। त्यामुळं असा प्रसंग येणार नाही। त्यामुळे त्या 10 सीटच्या माध्यमातून जर तुम्ही विचार केला तर आम्हाला फी जास्त मिळते म्हणून आम्ही जर करायला लागतो असे प्रकार घडतात आणि म्हणून ते न करता 100% ऍडमिशन्स ही जर नीटच्या माध्यमातून मेरिटला झाली तर महानगरपालिकेने आर्थिक बोजा जो काय तो थोडासा उचलावा, परंतु पुण्याचं नाव आता खराब होऊ देऊ नये। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा। तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।